12वी सायन्सचा फिजिक्स विषयाचा दुसरा टॉपिक आपण बघतोय मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइड्स. याच्यामध्ये आपण हा पॉइंट बघणार आहे ऍब्सोल्यूट प्रेशर अँड गॉज प्रेशर. तर याच्यामध्ये आपण एक वेसल विचारात घेतो ज्याच्यामध्ये आपण वॉटर घेतलंय. एक कंटेनर, एक टँक आहे ज्याच्यामध्ये वॉटर आहे किंवा एक वेसल म्हणू शकतो. या वॉटर मधला एक इमॅजिनरी सिलेंडर आपण विचारात घेतोय. वॉटरचाच सिलेंडरच्या आकाराचा भाग, ऍक्च्युअल सिलेंडर नाहीये, वॉटरचाच एक इमॅजिनरी भाग जो सिलेंडरच्या आकाराचा आहे तो आपण विचारात घेतोय, ज्याचा टॉप सरफेस वरची जी हाईट आहे ती x1 आहे आणि बॉटम सरफेस वरची जी हाईट आहे ती x2 आहे. आणि x1 मायनस x2 ही जी सिलेंडरची हाईट मिळते ती आहे h, म्हणून आपण x1 मायनस x2 ही h एवढी हाईट या सिलेंडरची विचारात घेतोय. त्याच्यामध्ये x1 ची हाईट x2 पेक्षा जास्त आहे म्हणून x1 इज ग्रेटर दॅन x2 असं म्हणतोय. तर या इमॅजिनरी सिलेंडर वरती अप्लाय होणारे एकूण फोर्सेस आपण बघतोय. याचा जो टॉप सरफेस आहे, या टॉप सरफेस वरती अप्लाय होणारा फोर्स हा F1 आहे जो डाऊनवर्ड डायरेक्शन अप्लाय होतो. या सिलेंडरच्या टॉप सरफेसच्या वरच्या सगळ्या वॉटरच्या मॉलिक्युलच्या वेटमुळे अप्लाय होणारा हा F1 फोर्स आहे जो डाऊनवर्ड डायरेक्शनने अप्लाय होतो. अजून एक फोर्स आहे जो फोर्स F2 आहे, तो या सिलेंडरच्या बॉटम सरफेस वरती वरच्या बाजूने अप्लाय होतो. बॉटम वरती अप्लाय होणारा, वरच्या बाजूने अप्लाय होणारा हा F2 हा जो फोर्स आहे तो या इमॅजिनरी सिलेंडरच्या बॉटमच्या खालच्या वॉटर मॉलिक्युलच्या अपवर्ड डायरेक्शन अप्लाय होणाऱ्या फोर्समुळे अप्लाय होतो. आणि अजून एक फोर्स जो आहे, जो फोर्स mg आहे, जो या सिलेंडर मध्ये येणाऱ्या वॉटर मॉलिक्युलच्या मासमुळे डाऊनवर्ड डायरेक्शन अप्लाय होतं. तर या इमॅजिनरी सिलेंडरवरती एकूण 3 फोर्सेस अप्लाय होतात. F1 जो टॉप सरफेस वरती डाऊनवर्ड डायरेक्शन अप्लाय होतं. फोर्स F2 हा बॉटम सरफेस वरती अपवर्ड डायरेक्शननी, आणि या सिलेंडर मध्ये येणाऱ्या वॉटरचा जो भाग आहे त्या वॉटरच्या मासमुळे अप्लाय होणारा mg हा फोर्स डाऊनवर्ड डायरेक्शन अप्लाय होतो. आता हे वॉटर जे आहे हे एका वेसल मध्ये घेतलंय आणि ते स्टेबल आहे, थांबलेलं आहे, स्टील वॉटर ज्याला म्हणतात. हे थांबलेलं आहे याचा अर्थ त्याच्यावरती अप्लाय होणारे फोर्सेस बॅलन्स झालेत, त्यामुळे ते एका ठिकाणी स्थिर आहे. फोर्सेस बॅलन्स झालेत याच्यावरून आपण म्हणू शकतो की टोटल डाऊनवर्ड फोर्स इक्वल टू अपवर्ड फोर्स असू शकतं. आता एकूण अप्लाय होणारे फोर्सेस 3. फोर्स F1 जो डाऊनवर्ड डायरेक्शननी, दुसरा फोर्स F2 जो बॉटम वरती अप्लाय होतो तो अपवर्ड डायरेक्शननी, आणि फोर्स जो mg आहे तो डाऊनवर्ड डायरेक्शननी. तिन्ही फोर्सेस बॅलन्स होतात. अपवर्ड फोर्स इज इक्वल टू डाऊनवर्ड फोर्स आपण म्हणू शकतो. म्हणून आपण इक्वेशन लिहू शकतो. टोटल अपवर्ड फोर्स कुठला आहे तर F2 हाच आहे, आणि डाऊनवर्ड फोर्सेस कुठले आहेत तर F1 आणि mg. म्हणून आपण इक्वेशन लिहू शकतो F2 इज इक्वल टू F1 प्लस mg. कारण F2 हा अपवर्ड आहे आणि त्याला बॅलन्स होणारे डाऊनवर्ड फोर्सेस कुठले कुठले तर फोर्स F1 आणि mg. या दोन ह्याच्या जर मॅग्निट्यूडचं इक्वेशन लिहायचं म्हणलं तर येतं F2 इज इक्वल टू F1 प्लस mg. आता आपण प्रेशरचा फॉर्म्युला बघितलाय. प्रेशरचा फॉर्म्युला प्रेशर P इज इक्वल टू फोर्स पर युनिट एरिया असं म्हणतो. हा फॉर्म्युला जर फोर्स साठी लिहायचा म्हणलं तर फोर्स इज इक्वल टू प्रेशर इनटू एरिया असं लिहू शकतो. मग हाच फॉर्म्युला फोर्स F1 साठी लिहायचा म्हणला तर फोर्स F1 इज इक्वल टू येतं P1 इंटू एरिया A. आता A हा काय आहे तर या सिलेंडरचा बेस एरिया म्हणू शकतो. इथं आपण म्हणले की बेस एरिया A, तर एरिया A. हाच फॉर्म्युला फोर्स F2 साठी लिहायचा म्हणला तर F2 इज इक्वल टू हा असेल P2A. मग इथं P1 आणि इथं P2 हे काय आहे तर फोर्स F1 जो अप्लाय होतोय त्या ठिकाणी असणारं प्रेशर काय आहे तर P1. जिथं फोर्स F2 अप्लाय होते तिथे त्या ठिकाणी अप्लाय होणारं प्रेशर किती आहे P2 आहे. मग त्याच्यावरून F1 साठी लिहिलं P1A, F2 साठी लिहिलं P2A. म्हणून आपण दोन फॉर्म्युले लिहिलेत, F1 इज इक्वल टू P1A आणि F2 इज इक्वल टू P2A. आता या सिलेंडर मध्ये असणारे वॉटरचं जे मास आहे
त्या माससाठी आपण फॉर्म्युला, मासचा फॉर्म्युला आहे मास इज इक्वल टू डेन्सिटी इंटू व्हॉल्यूम. मासचा फॉर्म्युला मास इज इक्वल टू डेन्सिटी ऑफ दॅट वॉटर इंटू व्हॉल्यूम ऑफ दॅट सिलेंडर. त्या व्हॉल्यूम त्याचा तो व्हॉल्यूम असेल. मास एम इज इक्वल टू डेन्सिटी आपण रो न दाखवतो. आणि व्हॉल्यूम कसा मिळवतात, व्हॉल्यूमचा फॉर्म्युला आहे एरिया इंटू हाईट. एरिया किती आहे, ए आहे. आणि हाईट कशी मिळवली आपण, x1 मायनस x2. हाईट किती आहे एकूण तर x1 मायनस x2 म्हणजे ए ची एवढी. मग एरिया इंटू हाईट हा व्हॉल्यूम, तर व्हॉल्यूम किती झाला, ए इंटू x1 मायनस x2. मासचा फॉर्म्युला मास इज इक्वल टू डेन्सिटी, ते आपण रो म्हणतो. आणि व्हॉल्यूम किती आहे, एरिया इंटू हाईट दॅट इज x1 मायनस x2. मासची व्हॅल्यू झाली रो ए x1 मायनस x2. त्याला आपण इक्वेशन नंबर 3 दिलाय. इक्वेशन नंबर 1 आहे जो बॅलन्स्ड फोर्स आपण मिळवला F2 इज इक्वल टू F1 प्लस mg. आणि हे F1 साठी जो आपण फॉर्म्युला दिला P1A आणि F2 साठी लिहिला P2A. त्याला इक्वेशन नंबर दिला 2. इक्वेशन 3 मिळाला आम्हाला मास साठी. इक्वेशन 2 आणि इक्वेशन 3 म्हणजे 2 मध्ये आहेत F1 आणि F2 च्या व्हॅल्यूज, आणि इक्वेशन 3 जे मासची व्हॅल्यू आहे, 2 आणि 3 च्या व्हॅल्यूज आपण जर इक्वेशन 1 मध्ये पुट केल्या फ्रॉम इक्वेशन 2 अँड 3, इक्वेशन 1 कसं होईल तर हे असं होतंय F2 म्हणजे P2A इक्वल टू F1 म्हणजे P1A प्लस m काय म्हणलं आपण, रो A x1 मायनस x2, रो A x1 मायनस x2 इंटू हे g. त्यामुळे इक्वेशन तयार होते P2A इक्वल टू P1A प्लस रो AG x1 मायनस x2. त्याच्यात A कॉमन जर काढला आणि कॅन्सल झाला तर P2 साठी इक्वेशन मिळतं P2 that is pressure at the bottom of the given cylinder. P2 is equal to P1 plus rho g x1 minus x2. याच्यात P2 हे बॉटमचं प्रेशर आहे, P1 हे टॉप सरफेसचं प्रेशर आहे, आणि रो ही त्या वॉटरची डेन्सिटी, डी जी ही त्याला अप्लाय होणारी ग्रॅव्हिटी, आणि x1 मायनस x2 म्हणजे काय तर त्याची हाईट, त्या सिलेंडरची हाईट. तर हे मिळालं प्रेशर ऍट पॉइंट P2. हे किती मिळालं तर P2 इज इक्वल टू P1 प्लस रो जी x1 मायनस. याच्यामध्ये आपण दुसरी केस जी विचारात घेतोय, याच्यामध्ये आपण जो इमॅजिनरी सिलेंडर विचारात घेतोय त्याचा टॉप सरफेस हा वॉटरच्या सरफेस वरती आहे. इथं पहिल्या केसमध्ये बघितलं त्यावेळी जो इमॅजिनरी सिलेंडर जो आम्ही बघितला तो पूर्णपणे वॉटरच्या डीप मध्ये होता, आतमध्ये होता. या सिलेंडरचा या केसमध्ये जो टॉप सरफेस आहे तो वॉटरच्या सरफेस वरती आहे. त्यामुळं इथं वॉटरच्या या सिलेंडरच्या अप्पर सरफेस वरती किंवा टॉप सरफेस वरती अप्लाय होणारं जे प्रेशर आहे ते वरच्या एअर मॉलिक्युल्स मुळे अप्लाय झालेलं प्रेशर असेल, ज्याला आपण ऍटमॉस्फेरिक प्रेशर म्हणतो. आता याला जर आपण x1 याची जी टॉप सरफेस वरची म्हणजे वॉटरच्या सरफेस वरची हाईट येईल आता त्याला x1 म्हटलं, आणि बॉटम सरफेसची हाईट जर x2 म्हटलं तर x1 मायनस x2 हे h येतं. मग इथं आपण वॉटरच्या सरफेस वरचं प्रेशर याला P0 प्रेशर म्हणतोय. अगोदर आपण याला P1 म्हटलं होतं, आता इथं P0 म्हणतोय का तर ते सरफेस वरच आहे, आणि बॉटमचं प्रेशर जे त्याला आपण P म्हणतोय. मग आपण इथं काही सबस्टिट्यूशन करतो. x1 ला आपण 0 म्हणतो, x1 ची हाईट किती म्हणतो 0. x1 मायनस x2 म्हणजे x1 आणि x2, x1 मायनस x2 हे h एवढं आहे, x1 मायनस x2 हे h आहे. त्यामुळे x2 हे मायनस h येतं कारण x1 0 आहे. जर x1 0 मानलं, x1 मायनस x2 ही हाईट किती आहे h आहे, तर x2 किती येतं मायनस h येतं. आता जे टॉप सरफेस वरचं प्रेशर आहे त्याला P1 च्या ऐवजी आपण काय म्हणतोय P0 म्हणतो, आणि बॉटम सरफेस वरचं जे प्रेशर आहे त्याला P2 च्या ऐवजी, इथं आपण P2 म्हटलं होतं, इथं आपण त्याला काय म्हणतो P म्हणतोय. जर हे सबस्टिट्यूशन घेतले म्हणजे x1 इज इक्वल टू 0, x1 मायनस x2 ची व्हॅल्यू h, आणि त्यामुळे x2 मायनस h, P1 ला P0 आणि P2 ऐवजी आपण काय म्हणणार आहे तर P म्हणणार आहे. ह्या व्हॅल्यू जर विचारात घेतल्या तर इक्वेशन 4 जे आपण बघितलं प्रेशर P2 इज इक्वल टू P1 प्लस रो जी x1 मायनस x2 हे असं होईल. प्रेशर P इज इक्वल टू P0 प्लस, आता हे बघा प्रेशर P2 च्या ऐवजी काय येणार आहे आपण काय म्हणले P, हे P. तसंच इक्वल टू P1 च्या ऐवजी आपण काय म्हणले P0, तर हे काय येईल P0 प्लस रो जी. आता x1 मायनस x2 याला आपण हाईट किती म्हणले h, सो x1 मायनस x2 च्या ऐवजी h
इक्वेशन मिळतंय P इज इक्वल टू P0 प्लस रो जी एच. आता याच्यामध्ये P हे ऍब्सोल्यूट प्रेशर आहे या पॉइंटचं. P ला म्हणतात ऍब्सोल्यूट प्रेशर. P0 हे वॉटरच्या सरफेसवरचं प्रेशर आहे, त्याला म्हणतात ऍटमॉस्फेरिक प्रेशर. P0 हे वॉटरच्या सरफेसवरचं प्रेशर, त्याला म्हणायचं ऍटमॉस्फेरिक प्रेशर. P that is absolute pressure is equal to absolute pressure equal to atmospheric pressure plus rho g h असे इक्वेशन. आता हे मिळालं ऍब्सोल्यूट प्रेशर ऍट दिस पॉइंट. आता गॉज प्रेशर जे आहे, गॉज प्रेशर हा ऍब्सोल्यूट प्रेशर आणि ऍटमॉस्फेरिक प्रेशर या दोन्हीच्या मधला डिफरन्स असतो. Gauge pressure is the difference between absolute pressure and atmospheric pressure. म्हणजे P minus P0 हे मिळते गॉज प्रेशर. त्यासाठी मग कसं इक्वेशन, हे इक्वेशन कसं होईल, P हे P0 मायनस केलं तर P minus P0 इक्वल टू येते रो जी एच. P minus P0 हे काय मिळालं तर हे मिळालं गॉज प्रेशर. गॉज प्रेशरचं डेफिनेशन काय होते, डिफरन्स बिटवीन absolute pressure and atmospheric pressure is known as gauge pressure. That is P minus P0 is equal to काय आलं रो जी एच. त्याला आपण इक्वेशन म्हणतोय 6. तर हे झालं गॉज प्रेशर. तिसरी केस जी बघतोय आपण, या केसमध्ये जो इमॅजिनरी सिलेंडर आहे तो या वॉटर सरफेसच्या वरती आहे. म्हणजे याचा बॉटम सरफेसच वॉटरच्या सरफेस वरती आहे आणि कम्प्लीट सिलेंडर हा एअर मध्ये येतो. आता या सिलेंडर मध्ये येणारा जो भाग आहे तो वॉटर नसून काय असणार आहे तर एअर असणार आहे. त्यामुळे इथं जे आम्ही डेन्सिटी विचारात घेणार आहे की डेन्सिटी आता वॉटरची न विचारात घेता डेन्सिटी रो ही एअरची विचारात घ्यायला पाहिजे. आता इथं आपण जे कन्सिडरेशन करतोय, टॉप सरफेसची जी हाईट आहे त्याला आपण x1 म्हणतोय, बॉटम सरफेसची जी हाईट जी वॉटरच्या सरफेसला येते त्याला आपण म्हणतोय x2. x1 आणि x2 मधले जे डिस्टन्स आहे त्याला आपण d म्हणतोय. आता टॉप सरफेसचे जे प्रेशर आहे त्या P1 ला आपण P म्हणणार आहे आणि बॉटम सरफेसचे जे P2 म्हणतो त्याला आपण काय म्हणणार आहे P0. P0 का तर आपण सरफेसवरचं प्रेशर इथं P0 म्हणतोय, मग अशी जे वॉटरच्या सरफेसवरचं प्रेशर होतं ते P0 म्हणतोय, ते ऍज इट इज आपण काय म्हणतोय P0, फक्त ते आता सिलेंडरच्या बॉटम सरफेसला आलं. तर आपण वरचं सरफेसच्या वरचं प्रेशर मिळवण्यासाठी, so to find the atmospheric pressure at distance d, हे मिळवण्यासाठी ज्यावेळी जो सिलेंडर आहे इमॅजिनरी सिलेंडर तो वॉटर सरफेसच्या वरती असतो त्यावेळेस आपण काय काय कन्सिडरेशन केले, जे डिस्टन्स आहे x1 हे म्हणलं d, x2 म्हणलं 0, P1 ला म्हणलं P आणि P2 साठी म्हणलं P0. आणि जी डेन्सिटी आहे रो ही वॉटरची नसून एअरची असल्यामुळं रो एअर दॅट इज डेन्सिटी ऑफ काय म्हणलं एअर. जर एवढे कन्सिडरेशन्स केले तर इक्वेशन 6 हे कसं लिहिता येईल तर P इज इक्वल टू, आपण इक्वेशन 5 बघू, P इज इक्वल टू P0 मायनस रो एअर इंटू डी जी. आता इथं आपण P ऍज इट इज P म्हणतोय, P0 प्लसच्या ऐवजी काय येईल मायनस येईल कारण ते सरफेसच्या वरती जात आहे, मायनस रो च्या ऐवजी ते रो ही डेन्सिटी आहे, डेन्सिटी ऑफ एअर, डी हे डिस्टन्स झालं दॅट इज x1 मायनस x2 जे घेतो तो, आणि जी ही काय असेल तर ग्रॅव्हिटी असेल. तर जर इमॅजिनरी सिलेंडर सरफेसच्या वरती घेतला, इमॅजिन केला, तर त्यावेळेचं जे प्रेशर आहे ते प्रेशर P इज इक्वल टू P0 मायनस रो दॅट इज डेन्सिटी ऑफ एअर, डी डिस्टन्स बिटवीन x1 मायनस x2 अँड ग्रॅव्हिटी g. तर हे इक्वेशन झालं P इज इक्वल टू P0 मायनस रो एअर डी इंटू जी. त्याला आपण इक्वेशन 7. ओके.